नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवीण अकॅडमीमध्ये आपलं स्वागत। बघा, इतिहासाच्या या सिरियलमध्ये आपण ऐतिहासिक व्यक्तींबद्दल माहिती करत आहोत। रोज एक व्यक्तींबद्दल माहिती एक्सप्लेन करत आहोत। आज आपलं व्यक्तिमत्व आहे अतिशय जवान वयामध्ये, तरुण वयामध्ये ते शहीद झालेत। ठीक आहे, असे व्यक्तिमत्व म्हणजे बाबू गेनू। ठीक आहे, बाबू गेनू संदर्भात विचार कराल तर 1908 मध्ये मालुके पटवार आंबेगाव तालुक्यामध्ये या गावामध्ये त्यांचा जन्म झाला। जन्मतारीख त्यांची निश्चित माहिती नाही आहे, मात्र 1908 मध्ये त्यांचा काय झाला आहे, जन्म झाला आहे आंबेगाव तालुक्यामध्ये। ॲक्च्युली ते म्हणजे मोठे झाल्यानंतर मुंबईच्या कापडगिरणीत काय करू लागले, काम करू लागले। मुंबईच्या कापडगिरणीमध्ये काय करू लागले, काम करू लागले। गांधीवादी होते, अहिंसक होते। बघा, त्या काळामध्ये लोक एक तरुण व्यक्ती भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या विचारसरणीला फॉलो करणारा होता। काही लोक टिळकांच्या विचारसरणीला फॉलो करणारे होते, काही लोक क्रांतिकारी होते, काही साम्यवादी होते। मात्र हे तरुण व्यक्ती महत्त्व गांधीजींच्या विचारसरणीला फॉलो करणारे होते, म्हणजेच गांधीवादी होते। बघा, ते स्वातंत्र्य लढ्यामध्ये किंवा आंदोलनामध्ये एवढी बिझी होते की ते आपल्या भावाच्या लग्नाला पण जाऊ शकले नाही। कामगार असून सुद्धा ते आंदोलनामध्ये भाग घेत होते, अहिंसक आंदोलनामध्ये भाग घेत होते आणि अहिंसक आंदोलनामुळे भावाच्या लग्नाला काय करू शकले नाही, जाऊ शकले नाही। जेव्हा त्यांच्या आईचा मृत्यू झाला तेव्हा ते म्हटले की मी आता देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या योगदानात आता पूर्णतः स्वातंत्र्य आहे, म्हणजे माझ्यावर कोणाचंही बंधन नाही, माझ्यावर कोणाचंही बंधन नाही। ठीक आहे, ते पूर्णतः स्वातंत्र्य आहेत। आईच्या मृत्यूनंतर त्यांना दुःख झालं, मात्र ते आता देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेण्यासाठी, अहिंसक चळवळी करण्यासाठी काय झाले, परिपूर्ण स्वातंत्र्य झाले। ठीक आहे, या पद्धतीने बघा, एक व्यापाऱ्याची गाडी होती की जॉर्ज फ्रेझर नावाचा व्यापारी होता। त्या व्यापाऱ्याने ब्रिटिशहून एक कापड माल घेऊन आला आणि त्या गाडीचा चालक होता परवेज सिंग। त्या गाडीचा चालक कोण होता, परवेज सिंग। ती घटना घडत होती कालवादेवी भागामध्ये। ठीक आहे, हनुमान गल्लीमध्ये खूप गर्दी होती आणि गर्दीमध्ये आपण त्या काळामध्ये स्वदेशी आंदोलन सुरू केलेलं होतं। 1930च्या आसपास स्वदेशी आंदोलन सुरू केलं होतं। तर या स्वदेशी आंदोलनामध्ये काय होतं की परदेशी वस्तूंवर बहिष्कार टाकायचा होता। मग ते कापड जी गाडी होती ती सुद्धा परदेशी मालाची होती, म्हणून तिच्यावर बहिष्कार टाकत होता। तिच्या आजूबाजूला भरपूर लोकांची गर्दी होती, अहिंसक आंदोलन करत होते, गाडी पुढे चालू देत नव्हते। त्या जॉर्ज फ्रेझरने पोलिसांचं प्रोटेक्शन मागितलं। पोलिसांनी सांगितलं परवेज सिंगला गाडी चालव, जे मेले ती मेले। मात्र परवेज सिंग हा पण तेवढाच महत्त्वाचा व्यक्ती होता। परवेज सिंग म्हणत होता, समोर जे लोक उभे आहेत ते माझे इंडियन आहेत आणि मी पण एक इंडियन आहे, ते पण भारतीय आहेत, मी पण भारतीय आहेत, या नात्याने ते माझे भाऊ लागतील, मी त्यांच्यावर गाडी चालू शकत नाही। शेवटी परवेज सिंगला इंग्रज अधिकाऱ्याने धक्का मारून काढून दिलं व स्वतः आपल्या हातात गाडी घेतली आणि ती गाडी कोणाच्या अंगावर चालली गेली, बाबू गेनू, आणि ते काय झाले, शहीद झाले 12 डिसेंबर 1930 ला। तो बाबू गेनू संदर्भातले एवढे कंटेंट्स आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टन्स आहेत। हे परवेज सिंग हे व्यक्तिमत्व सुद्धा इम्पॉर्टन्स आहे। गाडी कोणाची ती, जॉर्ज फ्रेझर हे महत्त्वाचं आहे। ठीक आहे, गांधीवादी आणि जन्म या संदर्भातल्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत। जे लोक हा व्हिडिओ बघत असतील त्या लोकांनी लाईक करा, शेअर करा। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ। थँक्यू।